नमस्कार, एका नकाशापासून आजचं लेक्चर सुरू करूया. एक नकाशा दिसतो तुम्हाला इथे, त्यामध्ये जागतिक दारिद्र्य दर्शवलं आहे आणि जागतिक दारिद्र्याच्या या आकडेवारीनुसार ग्रीन ते डार्क पिंक असे कलर्स इथे वापरलेले दिसतात. ग्रीन कलरचे जे देश आहेत तिथे दारिद्र्य कमी आहे आणि पिंक कलरचे जे देश आहेत तिथे एका विशिष्ट थ्रीशोल्डपेक्षा दारिद्र्य जास्त आहे. भारत आपल्याला दिसतं पिंक कलरमध्ये आणि आफ्रिकेचे काही देश आपल्याला काही डार्क कलर्समध्ये इथे दिसतात. हा जो काही नकाशा आपण रेखाटलेला आहे तो जागतिक बँकेच्या पाहणीनुसार रेखाटलेला आहे. जागतिक बँक दारिद्र्य जे मोजतंय ते 1.9 डॉलर प्रतिदिन या निकषानुसार मोजतंय. 1.9 प्रतिदिन डॉलर जो कमवू शकत नाही त्याला वर्ल्ड बँकेने BPL म्हटले, बिलो पॉवर्टी लाईन, आणि जो कमवू शकत असेल त्याला APL असं म्हटलंय, अबोव पॉवर्टी लाईन. त्यामुळे आत्ता आपण जो नकाशा बघितला त्या तो नकाशा या निकषांवर आधारित आहे. आणि या निकषांचा पुन्हा आपण आणखी तो नकाशा व्यवस्थित झूम करून बघितला तर आपल्याला असं दिसतं की मादागास्कर या देशामध्ये सर्वाधिक दारिद्र्य आहे जगातलं. जवळपास 77%, 77% इतकं दारिद्र्य मादागास्करमध्ये आहे, जगातलं सर्वात जास्त दारिद्र्याचं प्रमाण. त्यानंतर डेमोक्रॅटिक रिपब्लिक ऑफ कॉंगो हा देश लागतो, किंवा या देशामध्ये दुसऱ्या क्रमांकाचं दारिद्र्य आहे. म्हणजे दारिद्र्य जरी त्या लोकसंख्येच्या प्रमाणात विचारात घेतलं आणि जरी त्यापेक्षा भारतातलं या दोन देशांपेक्षा दारिद्र्य कमी असलं तरी देखील ती एक गंभीर बाब अशी होते की आपण आशिया खंडाचा जर झूम करून बघितला तो मॅप तर भारतामध्ये 21.2% दारिद्र्य आहे वर्ल्ड बँकेच्या निकषानुसार. आणि हा 21.2% जर आपण पॉप्युलेशनमधलं गणित काढलं तर 26.81 कोटी लोक हे दारिद्र्यात आहेत भारतातले. म्हणजे कित्येक देशांची तर एवढी लोकसंख्या पण नाही आहे, एवढं दारिद्र्य भारतामध्ये आहे 21.2%. त्यामुळे पिंक जरी लाईट पिंक दिसत असला भारताच्या बाबतीमध्ये तरी तो गंभीर जास्त आहे, कारण लोकसंख्या प्रचंड आहे आणि या लोकसंख्येच्या तुलनेमध्ये खूप जास्त लोक हे दारिद्र्यरेषेच्या खाली आहेत. चीनची लोकसंख्या आपल्यापेक्षा जास्त आहे आणि केवळ 0.7% इतकंच दारिद्र्य चायनामध्ये आहे. त्यामुळे भारतासाठी ती दोन्ही तिन्ही बाबतीमध्ये चिंतेची बाब होऊन जाते की दुसऱ्या क्रमांकाची लोकसंख्या आणि सर्वाधिक लोकसंख्या ही दारिद्र्यरेषेच्या खाली. ही 21.2% हे जे काही इथे दारिद्र्य दिसते हे आकडे आहे 2011 आणि ते क्रयशक्ती दरानुसार वर्ल्ड बँकेने 1.9 डॉलर या निकषावर काढलेली दारिद्र्य रेषा आहे. तर आपण हे आकडे खूप आपल्याला लक्षात ठेवायचे नाहीत, आपल्याला जे आकडे लक्षात ठेवायचे आहेत ते आपण आत्ता या आजच्या लेक्चरमध्ये बघणार आहोत. तर या बार्टीने सुरू केलेल्या या स्तुत्य उपक्रमामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अर्थशास्त्र खूप महत्त्वाचा विषय आहे त्याबद्दल चर्चा करणार आहे आणि त्यातला आणखी एक डिसायडिंग फॅक्टर म्हणजे पॉवर्टी, दारिद्र्य. ठीक आहे, तर दारिद्र्याचं आपण एकदम व्यवस्थित इथे विश्लेषण करणार आहोत. ते समजून घेण्यासाठी जगात भारत कुठे आहे ते मी आधी सांगण्याचा प्रयत्न केला. तर चला सुरू करूया आपण दारिद्र्य या मुद्द्यावरूनच. इकॉनॉमिक्स कंबाईन प्री या जो काही सिलेबस आहे इकॉनॉमिक्सचा तो 2 पार्ट्समध्ये डिवाइड होतो, इंडियन इकॉनॉमी आणि पब्लिक फायनान्स. आणि तुम्हाला या स्लाईडमध्ये रेड फॉन्टमध्ये दिसत असणार की पॉवर्टी हा याच्यामधला महत्त्वाचा मुद्दा. ठीक आहे, आयोगाच्या कुठल्याही प्रश्नपत्रिका घ्या तुम्ही, प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये दारिद्र्यावर प्रश्न असतोच आणि तो अगदी हक्काचा, अगदी तो पैकीच्या पैकी मार्क मिळवून देणारा मुद्दा आहे, प्रश्न आहे, जर तो व्यवस्थित त्यांच्या संकल्पना आपल्याला समजल्या तर. तर इकॉनॉमिक्स कंबाईन प्रीमध्ये हा महत्त्वाचा मुद्दा. पुन्हा आपण राज्यसेवा पूर्व परीक्षा जर बघितली तर राज्यसेवा पूर्वच्या या सिलेबसमध्ये इकॉनॉमिक अँड सोशल डेव्हलपमेंट, त्यामध्ये डेमोग्राफिक्स, पॉवर्टी, इन्क्लुजन, सोशल सेक्टर इनिशिएटिव्ह आणि सस्टेनेबल डेव्हलपमेंट हे दिलं आहे आपल्याला. तर त्यातला सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पॉवर्टी. ठीक आहे, म्हणजे आपण एक 5-6 तुकडे केले तर 1/5, 1/6 एवढं वेटेज आपल्याला पॉवर्टी या पॉईंटला दिलेलं दिसतं. आपण राज्यसेवा मुख्यचा जर सिलेबस कॅल्क्युलेट केला तर पेपर 4 जो मेन्सचा सिलेबस आहे तो 2 पार्टमध्ये डिवाइड होतो, मॅक्रो इकॉनॉमिक्स आणि इंडियन इकॉनॉमी. मॅक्रो इकॉनॉमिक्सचं जे 1.2 असा एक पॉईंट आहे, ग्रोथ अँड डेव्हलपमेंट, त्याच्यामध्ये मेजरमेंट अँड एस्टिमेट ऑफ पॉवर्टी, याच्यामध्ये पॉवर्टी लाईन आणि ह्युमन पॉवर्टी इंडेक्स
आम्हाला एक जुना झाला तो इंडेक्स आता, पण तरी तो आपल्याला सिलेबसला आहे, तो त्याच्यावर प्रश्न विचारतात. तर पॉवर्टी लाईन, त्याची मेजरमेंट, त्याचे एस्टिमेट्स आणि ह्युमन पॉवर्टी इंडेक्स हा 1.2 या पॉईंटमध्ये, नवीन बदललेल्या सिलेबसमध्ये 1.2 मध्ये आपल्याला पॉवर्टी हा शब्द इथे सापडतो. आणि पुन्हा 2 पार्ट 2 मध्ये, पेपर 4 पार्ट 2 2.1 मध्ये आपल्याला चॅलेंजेस इन इंडियन इकॉनॉमी या सिलेबसमध्ये पॉवर्टी हा आणखी एक मुद्दा सापडतो. ठीक आहे, तर पॉवर्टी हे चॅलेंज आहे इंडियन इकॉनॉमी समोरचं, आणि त्याचे इरेडिकेशन मेजर्स पण आपल्याला अभ्यासणं आवश्यक आहे की नेमकं दारिद्र्य दूर करण्याचे उपाय कोणते. सुरुवात करूया सेंट्रल स्टॅटिस्टिकल ऑफिस आणि NSSO, नॅशनल सॅम्पल सर्व्हे ऑर्गनायझेशन, अशा दोन प्रकारच्या संस्था आपल्याला पुन्हा पुन्हा त्यांचा उल्लेख करायला लागतो. तर उत्पन्नाची गणना CSO नावाची संघटना करते, आणि उत्पन्नाचा अभाव याची गणना NSSO ही जबाबदारी पार पाडते. ठीक आहे, दारिद्र्य मोजण्याचं काम NSSO नावाची संस्था करते, हा मुख्य फरक आपल्याला विचारात घेता येईल. बाकी CSO आणखी काय मोजते ते वेगळ्या लेक्चर्समध्ये बघता येईल. इथे आपल्याला तूर्त बोलायचे दारिद्र्याबद्दल, तर दारिद्र्य पॉवर्टी ही NSSO नावाची संघटना मोजते, सॅम्पल सर्वेज घेत असते ती, आणि त्याच्या आधारावर काही आकडे पण प्रकाशित होत असतात. तर ते आकड्यांबद्दलच आपल्याला इथे बोलायचं आहे. ठीक आहे, संकल्पना क्लिष्ट आहेत पण त्या खूप सोप्या करून आपल्याला बघता येतील. अविकसित किंवा विकसनशील देश जे असतात त्या देशांमध्ये जेव्हा दारिद्र्य मोजलं जातं ना, तर तिथे आपण एक एक उदाहरण घेऊ की अविकसित किंवा विकसनशील देशांमधलं दारिद्र्य मोजायचं, आणि तो दार ठुठावलाय त्या NSSOच्या एका अधिकाऱ्याने, आणि तो दारिद्र्य मोजतोय. ठीक आहे, गणना करतोय तो, आणि ते मोजताना ते विचारताना हे भारतासारख्या देशामध्ये आहे असं इमॅजिन करा, आणि तो दार ठोठावलं त्याने आणि त्याने विचारलं, त्याला काय प्रश्न विचारला की एक 2 वेळचं जेवण मिळेल एवढं तुम्ही कमवू शकता का. ठीक आहे, साधारणतः गेल्या 50-60 वर्षांमधला भारतातलं दारिद्र्य मोजण्याचा प्रश्न आहे की 2 वेळचं जेवण मिळेल एवढं तुम्ही कमवू शकता का. तो कमवू शकत असेल तर त्याला APL म्हणायचं, तो कमवू शकत नसेल तर त्याला आपण BPL म्हणतो. इतकी साधीशी ही संकल्पना आहे, मग आपण त्यातले काही मुद्दे वाढवत जाणार आहे. पण अमेरिकेसारख्या देशामध्ये, विकसित देशांमध्ये, जर एखाद्या अमेरिकन कुटुंबाचं जर सेन्सस होत असेल किंवा NSSO सारख्या तिथल्या संघटना जर तिथे काही प्रश्न विचारत असतील, तर ते काय विचारत असणार आहे की तुम्ही कामावर कारने जाता की हेलिकॉप्टरने. ठीक आहे, म्हणजे तिथले प्रश्न वेगळे आहेत, आपल्याकडे विचारले जाणारे प्रश्न वेगळे आहेत, विकसित देशांमधले प्रश्न वेगळे आहेत आणि अविकसित आणि विकसनशील देशांमध्ये विचारले जाणारे प्रश्न वेगळे आहेत. मग या आधारावर आपल्याला काही संकल्पना इथे शोधायच्या आहेत, त्या संकल्पना बघूया आपण. तर अविकसित देशांमध्ये जी पॉवर्टी किंवा जे दारिद्र्य मोजलं जातं त्या ऍब्सल्यूट पॉवर्टी मोजलं जातं. ऍब्सल्यूट म्हणजे आत्ता जो प्रश्न आपण बघितला ना की 2 वेळचं जेवण मिळतंय का, याचा अर्थ आपल्याकडे अगदी बेसिक नीड्स ज्या आहेत ना त्या बेस्ड असे प्रश्न विचारले जातात. उदाहरणार्थ निरपेक्ष दारिद्र्य असं त्याला म्हणतात, की किमान जीवनावश्यक गरजा पूर्ण करण्याइतपत कमावू शकतोय का, असले प्रश्न भारतासारख्या देशांमध्ये विचारले जातात. आणि असं जेव्हा आपण विचारतो तेव्हा त्याला आपण जे मोजत असतो ते आपण मोजत असतो निरपेक्ष दारिद्र्य. ठीक आहे, ॲब्सोल्यूट पॉवर्टी, ॲब्सोल्युटली पुअर आहे तो, ॲब्सोल्युटली म्हणजे त्याला अन्न वस्त्र निवारा पण मिळत नाहीये किंवा तेवढं मिळवण्या इतपत पण तो कमावू शकत नाहीये, तर मग आपण त्याला म्हणतो निरपेक्ष दारिद्र्य. शब्दशः व्याख्या अशी आहे, किमान जीवनावश्यक गरजा जसे अन्न वस्त्र निवारा पूर्ण करण्या इतपत कमावू न शकणे त्याला आपण निरपेक्ष दारिद्र्य असं म्हणतो. इंग्लिशमध्ये आपण त्याला ॲब्सोल्यूट पुअर किंवा पॉवर्टी म्हणतो. इंग्लिशमध्ये आपण डेफिनेशन बघितली तर ॲब्सोल्यूट पॉवर्टी, वेन इन्कम इज इनसफिशियंट टू अफोर्ड इवन बेसिक नेसेसिटीज लाईक फूड, शेल्टर, क्लॉथिंग, यामध्ये आणखी नवीन नवीन घटक आपण बसवत गेलोय तर ते सगळेच आपण इथे घेणार आहे. तर ॲब्सोल्यूट पॉवर्टी म्हणजे ॲब्सोल्युटली मिळत नाहीये असं त्याला म्हणायचं. मी एक झोपडीवाचं घर दाखवलंय आणि ते आपण थोडं लक्षात ठेवूया, पुढे काही मी संकल्पना सांगणार आहे
त्याच्यामध्ये आपण हे चित्र कंटिन्यू ठेवूया. दुसरं, विकसित देशांमध्ये जे दारिद्र्य मोजलं जातं, तर पुन्हा मी एक चित्र दाखवतो तुम्हाला. रिलेटिव्हली पुअर, तुम्ही लहान असताना कार्टून्स बघितले असतील, ठीक आहे, रिची रिच, अंकल स्क्रूज, मनी पेनी असले काही जी कार्टून्स आहेत त्याच्यामध्ये, ती लोक इतकी श्रीमंत आहेत की, किंवा दाखवलेत ना ते कार्टून्समध्ये, की अगदी ट्रम्प सुद्धा त्यांच्यासमोर गरीब दिसेल, किती श्रीमंत दाखवलेत. तर अमेरिकेमध्ये कोणत्या दारावर प्रश्न विचारणं योग्यच नाही की तुम्हाला अन्न वस्त्र निवारा मिळतं का, तिथे सगळ्यांनाच मिळालंय. मग तिथे काय विचारायला लागतं की तुम रिलेटिव्हली पुअर विचारायला लागतं, ठीक आहे, म्हणजे त्याच्यापेक्षा तुमच्याकडे काय कमी आहे, त्याच्यापेक्षा तुमच्याकडे काय जास्त आहे. तर ट्रम्प सुद्धा रिलेटिव्हली त्यांच्याकडे पुअर आहे इतर श्रीमंतांच्या मानाने. त्यामुळे विकसित देश, उदाहरणार्थ अमेरिका, तिथे जे दारिद्र्य मोजलं जातं ते सापेक्ष दारिद्र्य, रिलेटिव्ह सापेक्ष. त्याची शब्दशः व्याख्या अशी आहे, लोकसंख्येच्या सरासरी उत्पन्नापेक्षा कमी उत्पन्न असणे. म्हणजे ही जे काही आपल्याला 3, 2, 5, 6 व्यक्ती दिसत आहेत, त्या 6 व्यक्तींचं उत्पन्न मोजायचं, त्याची एक सरासरी काढायची, आणि त्या सरासरीपेक्षा पण ज्याचं कमी उत्पन्न आहे त्याला आपण सापेक्षरित्या गरीब, इतरांपेक्षा, इतर 5 पेक्षा तो एक गरीब आहे असं आपण म्हणता येईल. तर ट्रम्प गरीब आहे असं म्हणता येईल या चित्रामध्ये. तर याची इंग्लिशमध्ये डेफिनेशन आहे, रिलेटिव्ह पॉवर्टी व्हेन इन्कम इज लेस दॅन ॲव्हरेज मीडियन इन्कम्स ऑफ पीपल, म्हणजे देशातल्या त्या लोकसंख्येच्या सरासरी उत्पन्नापेक्षा कमी उत्पन्न असणे, ठीक आहे. तर ॲब्सोल्यूट पॉवर्टी, रिलेटिव्ह पॉवर्टी, ॲब्सोल्यूट पॉवर्टी मोजण्याचे काही निर्देशांक आपल्याला आजच्या लेक्चरमध्ये बघायचे आहेत. रिलेटिव्हली पॉवर्टी किंवा रिलेटिव्ह पॉवर्टी मोजण्याचे निर्देशांक आहे, सर्वात उत्तम आणि आपल्याला माहीत असणारा निर्देशांक आहे गिनी गुणांक, गिनी निर्देशांक, गिनी किंवा पाल्मा गुणोत्तर किंवा क्वांटाईल पंचमक गुणोत्तर सारखी जी इंडिकेटर्स आहेत ते सापेक्ष दारिद्र्य मोजतात. आजच्या आपच्या आपल्या लेक्चरचा विषय आहे निरपेक्ष दारिद्र्य, ॲब्सोल्यूट पॉवर्टी. आणि ॲब्सोल्यूट पॉवर्टी मोजण्याचे एक 3 निर्देशांक आज आपण इथे घेणार आहोत. काही प्रश्न आपण घेणार आयोगाने विचारलेले, जेणेकरून आपल्याला अंदाज येईल की कुठल्या पॉईंटवर आपण जास्त वेळ खर्च केला पाहिजे, कुठला मुद्दा आयोग त्याच्यावर भर देतं, आणि परीक्षेच्या दृष्टीने आपण कुठला मुद्दा फोकस केला पाहिजे. तर MPSC प्री 2018 प्रश्न आपण बघितला, तर प्रश्न आहे की किमान जीवनावश्यक गरजांची पूर्तता करण्यासाठी आवश्यक किमान उत्पन्नाचा अभाव याचा संबंध दारिद्र्याच्या पुढील पैकी कोणत्या प्रकाराशी येतो, ठीक आहे. तर ॲब्सोल्यूट, ॲब्सोल्युटली ॲब्सोल्यूट पॉवर्टी, पहिलं निरपेक्ष दारिद्र्य हे उत्तर आपल्याला इथे काढायला लागतं. किमान जीवनावश्यक गरजा, अन्न वस्त्र निवारा, त्यामुळे पहिलं उत्तर सोपंच आहे आपल्याला काढता येतं पहिलं उत्तर. या उलट रिलेटिव्ह पॉवर्टी जी आहे राईट हँड साईडची, किंवा ट्रम्प किंवा अमेरिका किंवा विकसित देश, या संबंधित MPSC मेन्स पेपर 4 2014 एक प्रश्न आहे की सापेक्ष गरिबीच्या दृष्टिकोनातून खालीलपैकी कोणते निकष विचारात घेतले जातात, ठीक आहे. तर ए आहे दरडोई उपभोग खर्च, म्हणजे एका व्यक्तीने स्वतःच्या आवश्यक जीवनावश्यक गरजांवर किती कन्झम्पशन केलेलं आहे, म्हणजे उपभोग केलेला आहे, दरडोई उपभोग खर्च, ठीक आहे. तर हे अन्न वस्त्र निवाऱ्यावर केलेला खर्च इथे विचारात घेतच नाहीत. पोषक आहार मूल्य बी आहे, की 2 वेळेचं जेवण मिळतं का, इतकं किमान इतकं कॅलरी मूल्य जेवण मिळतं का, असले प्रश्न हे निरपेक्षमध्ये विचारतात, सापेक्षमध्ये विचारत नाहीत. मग सी आहे की विविध गटांमधील उत्पन्नाचं वितरण, यस, ही विचारात घेतात. 6 व्यक्ती आहेत तर प्रत्येकाचं किती उत्पन्न आहे आणि याचं डिस्ट्रीब्युशन, इन्कम डिस्ट्रीब्युशन कसं झालेलं आहे ते विचारात घेतात. आणि डी, उत्पन्न पातळी, प्रत्येकाचं उत्पन्न किती आहे, तुम्ही कामावर कारने जाता की हेलिकॉप्टरने जाता, प्रत्येकाची उत्पन्न पातळी विचारात घेतली जाते आणि त्या आधारावर सापेक्ष दारिद्र्य काढलं जातं. तर सी आणि डी बसं त्याच्यामध्ये, तिसरा ऑप्शन आपल्याला त्यातलं निवडायला लागतो, ठीक आहे. तिसरा ऑप्शन आहे सी आणि डी, ए आणि बी हे निरपेक्षच्या बाबतीमध्ये लागू होतं. तर आपल्याला प्रश्नांचं पण कळत जाईल की नेमके काय प्रश्न त्याच्यावर विचारले जातात ते. आणखी एक प्रश्न आहे STM मेन्स 2019, हा ऍप्लिकेशन बेस्ड आहे थोडा, तो पण आपण बघूया. आर्थिक विषमता कमी करण्याच्या उद्दिष्टाला भारताच्या नियोजनामध्ये टिंबटिंब स्थान देण्यात आले. बघा, इन्कम इक्वेलिटी म्हणजे सापेक्ष दारिद्र्य, राईट हँड साईडचं सापेक्ष दारिद्र्य कमी करण्याच्या उद्दिष्टाला भारताच्या नियोजनामध्ये
कसं स्थान देण्यात आलं, तर अफकोर्स न्यून स्थान देण्यात आलं, कमी स्थान देण्यात आलं. कारण मुळात तो आपली आपली अडचण ती नाहीच आहे आत्ता तुर्त. ती अडचण आत्ता असेलही, पण ती अग्रक्रम नाही आपला ना. ती आपला आत्ता अग्रक्रम कशाला आहे? निरपेक्ष दारिद्र्य दूर करण्याला. रादर पहिल्यापासनं, म्हणजे नियोजन काळापासनं, इवन मध्ये पण आपण जेव्हा जेव्हा गरिबी हटाओ अशा घोषणा दिल्या, तेव्हा आपल्याला असं जाणवेल की निरपेक्ष दारिद्र्यच कमी करण्यावर आपण जास्त फोकस केलेला आहे. त्यामुळे सापेक्ष दारिद्र्य कमी करण्याला आपण कमी महत्त्व दिलं, निरपेक्ष दारिद्र्य कमी करायला आपण सर्वात जास्त महत्त्व दिलेलं आहे. त्यामुळे दुसरा ऑप्शन याच्यातला निवडायला लागतो, इन्कम इन इक्वॅलिटी कमी करायला आपण खूप लो प्रायोरिटी दिलेली आहे. मग हाय प्रायोरिटी कशाला दिली? आपण ॲब्सल्यूट पॉवर्टी कमी करण्याला. ठीक आहे, तर ॲप्लिकेशन बेस्ड खूप सुंदर प्रश्न आहे. STMS 2019 अलीकडेच विचारला गेलेला प्रश्न आहे. आपण आज आज जी चर्चा करणार आहे, टप्प्याटप्प्याने आपण एक एक मुद्द्याचा उलगडा करणार आहे आज. तर ॲब्सल्यूट पॉवर पुअर